नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपी म्हणजेच रव्याचे पळीपापड कशा बनवायचे ते बघतोय. अगदी फटाफट बनवून तयार होते ही रेसिपी आणि यासाठी तुम्हाला रवा वगैरे अजिबात भिजवून ठेवायची गरज नाही आहे. असा रवा घ्यायचा. रवा घेताना फक्त तो एकदम बारीक 0 नंबर रवा वापरायचा, म्हणजे त्याच्याने पापड छान तयार होतात. आता मी 1 वाटी रवा घेतला आहे. जर वजनी प्रमाणात बघितलं तर तो 250 ग्रॅम रवा आहे. तर इथे आता ज्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने मोजून बरोबर 8 वाटी पाणी घ्यायचं. थंड पाणी आहे. एक जाड बुडाचं असं पसरट पातेलं घेतले आणि त्याच्यामध्ये मी 8 वाटी पाणी घेते. तर तुम्ही बघू शकता पाणी मोजून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण एक अर्धी वाटी कमी किंवा जास्त होऊ शकतं, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तर इथं मी 8 वाटी पाणी मोजून घेतलं आहे आणि गॅस चालू करून हे पाणी आपल्याला उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवा, म्हणजे पाण्याची क्वांटिटी जास्त असते त्यामुळे ती पटकन उकळेल. आता पाणी उकळले. आता यामध्ये घालायचं आपल्याला मीठ आणि पापड खार. जिरा आणि ओवासुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत, पण आता जर का ते घातलं तर त्याचा रंग बदलतो, म्हणून ते शेवटला रवा शिजल्यानंतर घालायचं. आता मी ते 1 चमचा मीठ घेतलं आहे आणि 1 चमचा पापड खार घेतला आहे. जो आपण पोहे खातो त्याच चमच्याने मोजून हे मिश्रण घ्यायचं. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, कारण वाळवण रेसिपीमध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी वापरावं. छान असं याला मिक्स करून घेतलं आहे. पाणीसुद्धा छान उकळलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण बारीक रवा घालून घेतो आहे. रवा मी अजिबात भिजवलेला वगैरे नाही आहे. असा रवा घेतला आहे आणि थोडा थोडा रवा एका हाताने यामध्ये घालायचा आणि दुसऱ्या हाताने पळीने हे मिश्रण ढवळत राहायचं, म्हणजे रव्याच्या गाठी या पाण्यामध्ये होणार नाहीत आणि आपल्याला गाठी फोडण्यासाठी बराच वेळसुद्धा जाणार नाही. तर छान असा रवा या पाण्यामध्ये मिक्स झाला आहे आणि 2 ते 3 मिनिट याला छान असं ढवळून घ्यायचं, म्हणजे जर काही तळाशी रवा बसला असेल तर त्याच्यासुद्धा अजिबात गाठी तयार होणार नाहीत. आता जसं हे मिश्रण शिजत जाईल तसं हे घट्टसर होत जातं आणि रवा जो आहे तो सगळं पाणी पूर्णपणे ॲब्झॉर्ब करून घेतो. आता एक 5 मिनटं झालेले आहेत आणि 5 मिनटामध्येच आपलं मिश्रण किती घट्टसर झाले तुम्ही बघू शकता. अगदी पूर्ण पाणी या रव्याने ॲब्झॉर्ब करून घेतलं आहे. मला असं वाटतं की याला अजून एक वाटी पाणी ओतण्याची गरज आहे, कारण रवा अजून शिजलेला नाही आहे, तोपर्यंतच पाणी पूर्णपणे ॲब्झॉर्ब केलं आहे. तर आता मी परत 1 वाटी गरम पाणी यामध्ये घालते. उकळतं पाणी घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. म्हणजे 1 वाटी रव्यासाठी टोटल आपण 9 वाटी पाणी वापरलं. जसं की मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की अर्धा ते 1 वाटी पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर हे बघा, हे मिश्रण छान असं परत एकदा स्मूथ झालं आहे. छान असं मी मिक्स करून घेते पाणी घातल्यानंतर आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपण हे मिश्रण एक 10 मिनिट शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि मिश्रण 10 मिनिट असंच शिजवून द्यायचं आहे. आता सुरुवातीपासून आतापर्यंत 15 मिनटं हे मिश्रण आपण शिजवून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता मिश्रणाला एक छान अशी चकाकी आली आहे आणि मिश्रण छान शिजलंसुद्धा गेलं आहे. रवा अगदी छान शिजला गेला आहे. अगदी पिठासारखं मिश्रण आपलं एकदम स्मूथ तयार झालं आहे. हे परत एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. अजून एक 2 मिनटं याला मी फक्त शिजवून घेते. छान असे याला उकळीचे बुडबुडे येत आहेत, तुम्ही बघू शकताय. मिश्रणाला छान चकाकी आली. पहिल्यापेक्षा थोडासा कलरसुद्धा याचा चेंज झाला आहे आणि आता मी गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आता आपण हे मिश्रण एक 5 मिनटासाठी थंड करून घेणार आहोत. एक 5 मिनिट मिश्रण थंड झालं की यामध्ये 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरं मी घालते. तुम्ही यामध्ये तीळ वापरू शकता, चिली फ्लेक्स वापरू शकता, कोथिंबीरसुद्धा वापरू शकता, पण मी इथं फक्त ओवा आणि जिरं वापरलं आहे. हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण याचे पापड बनवायला घेऊयात. हे पीठ थोडंसं जास्त प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे थोडं थोडं करून पीठ दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मग त्याचे पापड बनवायचे. जे उरलेलं पीठ आहे ते पातेल्यामध्ये तसंच झाकून ठेवायचं, म्हणजे जेणेकरून ते थंड होणार नाही आणि सगळे पापड अगदी व्यवस्थित आपल्याला बनवता येतील. आता हे पळीपापड आहेत. फार असे जास्त जाडही नाही आणि फार असे छोटेही नाही, अशा पद्धतीचे पापड आपल्याला बनवून घ्यायच्यात. आता एका टेबलवरती मी हा पापड बनवण्याचा पॉलिथिन पेपर टाकला आहे आणि याच्यावरती मी हे पापड बनवून घेते. अगदी 1 पळी फुल भरली तर त्याच्यामध्ये 2 पापड तयार होतात. इतक्या क्वांटिटीमध्ये आपल्याला हे पापड तयार करायचे आहेत आणि हे पापड 1 दिवस मी छान असे फॅनखाली सुकवून घेणार आहे आणि मग 1 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवले तरीसुद्धा पापड छान सुकले जातात. आता तुम्ही म्हणाल फॅनखाली, तर फॅनखाली एक 5 ते 6 तासामध्ये एक बाजू अगदी छान आरामात सुकली जाते. हे बघा, मी जवळजवळ इथं अर्धा किलोचे पापड बनवलेत आणि माझे इतके पापड इथं तयार झालेत. आता मी हे छान असे सुकवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, 1 दिवस फॅनखाली आणि 1 दिवस उन्हात वाळवल्यानंतर पापड छान असे सुकले गेलेत आणि अगदी ट्रान्सपरंट झालेत. एकदम पातळ असे पापड तयार झालेत. चवीलासुद्धा तितकेच छान झालेत आणि तुम्ही बघू शकता किती छान पापड तयार झाला आहे. याला एक वेगळी चकाकीसुद्धा आलेली आहे
आता हे पापड मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये जर मी तुम्हाला सांगितलं तर जवळजवळ माझे 120 ते 125 पापड तयार झालेत आणि जर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बघितलं तर 60 ते 70 पापड आपले तयार होतात. तर आता तेल छान असं कडकडीत गरम झालं आहे आणि यामध्ये मी पापड टाकून तळून घेते. तुम्ही बघू शकता पटकन पापड छान असा फुलून वरती येतो आहे, अगदी दुप्पट तिप्पट फुलतो आहे आणि यामध्ये तेलाचं प्रमाण अजिबात राहत नाही. अगदी एका बाजूने तळा तरीसुद्धा परफेक्ट पापड फुलतो आहे. मी 2 ते 3 पापड तुम्हाला तळून दाखवते, किती मस्त फुलत आहेत तुम्ही बघू शकता आणि अगदी पांढरे शुभ्रसुद्धा पापड आपले तयार होतात. तुम्ही रव्याचे पापड फक्त बनवण्यापेक्षा याच्यामध्ये थोडासा शाबूसुद्धा वापरू शकता. आणि हे बघा एकदम ऑइल फ्री आणि एकदम कुरकुरीत असे पापड आपले तयार झालेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं रव्याचे पापड नक्कीच बनवून बघा. अगदी पहिल्यांदा जरी बनवणार असाल तरीसुद्धा परफेक्ट पापड तयार होतील अगदी न चुकता. फक्त इथं सांगितलेलं प्रमाण पाणी आणि रवा मोजून घ्या, म्हणजे तुमचे पापड अजिबात फसणार नाहीत. आणि हे बघा मी तुम्हाला एक पापड तोडूनसुद्धा दाखवते. किती छान आणि एकदम खुसखुशीत असे पापड आपले तयार झालेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीचे पापड तयार होतात. मग तुम्हीसुद्धा असे रव्याचे पळी पापड नक्कीच बनवून बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मधुशाज या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.